एक राज्यामध्ये आदर्श अशा प्रकारची जिल्हा परिषद याच्याकडे पाहिलं जाते। महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर त्याचं मंगल करण्याचं काम आपले नेते आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलं आणि त्या काळामध्ये हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराने पुढे गेला पाहिजे। ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद ही एक सिस्टीम त्या काळामध्ये त्या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी आहे। ग्रामीण भागामधल्या सर्वसामान्य जनतेचा विकास करणं हे तर त्यामुळे काम होतं, पण त्याबरोबर ग्रामीण भागामध्ये समाजसेवेच्या माध्यमातून समाजकारणामध्ये राजकारणामध्ये पिढी येणं हे आवश्यक होतं। अलीकडच्या काळामध्ये आपण पहिला आर पाटील साहेब ग्रामविकास मंत्री असताना त्याही काही संकल्पना राबवली, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला। तंटामुक्ती असेल, ग्राम स्वच्छता अभियान असेल, शेकडो कोटी रुपये खर्च करून करतो म्हणलं तर शक्य झालं। अशा प्रकारचं काम हे त्या काळामध्ये झालं, त्यामध्ये सर्व ग्रामपंचायतींनी मोठा पुढाकार घेतला। स्मार्ट ग्राम पुरस्कार जो आपला 17, 18 आणि 18, 19 ते 2 पुरस्कार राहिले होते, त्याचा आपण इथं पुरस्कार बंद करतो। याला पुरस्कार इथं देत असताना पुढच्या कालखंडामध्ये आपल्याला इतरांनी त्याच्यापासून बोध घेणं किंवा प्रेरणा घेणं आवश्यक त्या ठिकाणी। सर्वच आवास योजनेच्या अंतर्गत घरकुल योजना जी या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आपल्या पार पडली, मला वाटतं 2020 ते 21 अशा 200 दिवसाची अभियान राबवलं। त्या अभियानामध्ये जवळपास आपल्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून, DRDच्या माध्यमातून या ठिकाणी जवळपास 15,000 घरकुलं जिल्ह्यामध्ये उभी राहू शकली। येथील गाव पातळीवरील घटक म्हणून ग्रामसेवक अविरतपणे काम करत आहे याची मला जाणीव आहे। ग्रामसेवकांनी ते करत असलेल्या कामांसाठी प्रेरणा मिळावी, केलेल्या कामाचा गुणगौरव व्हावा यासाठी शासनाने आदर्श ग्राम पुरस्कार योजना सुरू केली।